नमस्कार मंडळी, ऑल अराउंड या ऑफिशियल चॅनलवर तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। व्हिडिओ अतिशय खास राहणार आहे, कारण रोजच्या आहारामध्ये, रोजचं जेवण तुम्ही करत असता, या जेवणामध्ये हा जर एक पदार्थ तुम्ही जर घेत असणार, तर नक्की तुमचा आहार संतुलित होणार आहे। मंडळी, संतुलित आहार म्हणजे काय? तर सगळ्या प्रकारचे जीवनसत्व, सगळ्या प्रकारची खनिज, सगळ्या प्रकारची प्रथिनं, सगळ्या प्रकारच्या या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आहारामध्ये हवेत, आणि त्यानंतरच आपण जी आपली प्रतिकार शक्ती म्हणतो ती उच्च ठेवू शकतो। कुठल्याही रोगाला बळी पडायचं नसेल तर प्रतिकारशक्ती चांगली हवी, आणि प्रतिकारशक्ती चांगली हवी असेल तर संतुलित आहार पाहिजे। संतुलित आहारासाठी हा जो पदार्थ तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय तो आपल्याला घ्यावा लागणार आहे। हा पदार्थ कसा बनवायचा? अगदी सोपा आहे बनवायला, घरगुती सगळे पदार्थ वापरलेले आहेत। तर बघूया कृती। कृती सुरू करण्याआधी विनंती करेल की व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा। बघा, हा जादुई पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला अनेक पदार्थ लागतात, त्यापैकी एक म्हणजे पुदिना। पुदिना सहज तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध होणार आहे। मिंट स्वरूपाचा फ्लेवर याला असतो, त्याचबरोबर जीवनसत्व अ, जीवनसत्व क भरपूर प्रमाणामध्ये असतं, त्याचबरोबर याच्यामध्ये फायबर्स भरपूर प्रमाणामध्ये आहेत। तर या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात। मंडळी, पुढील पदार्थ जो आहे तो आहे कोथिंबीर। बघा, पदार्थाचा स्वाद वाढवण्यासाठी आपण कोथिंबीर वापरतो, परंतु नुसता स्वाद वाढवण्यासाठी जिचा उपयोग करायचा नाही, तर हिचा एक वाटीभर आपण या आजच्या पदार्थामध्ये जर घेतला तर याच्यामध्ये असणारे जीवनसत्व क, त्याचबरोबर जीवनसत्व अ, त्याचबरोबर मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि थोड्या प्रमाणात असणारा फॉस्फरस आपल्याला मिळणार आहे। त्यानंतर लसूण आपण पाहतो, लसूण देखील आपल्या आहारामध्ये अतिशय उपयुक्त आहे, त्याला महत्त्वाचं स्थान आपल्या आहारामध्ये आहे, आणि ह्या लसूणामधून देखील आपल्याला अनेक प्रकारचे खनिजं मिळतात। अतिशय समृद्ध असलेला हा लसूण आपण वापरणार आहोत। त्याचबरोबर आपल्याला मिरची घ्यायची आहे, स्वादानुसार तुम्हाला जेवढी हवी तेवढी मिरची तुम्ही घेऊ शकता। त्याचबरोबर हे पांढरे तीळ अतिशय उपयुक्त आहेत, शक्तिवर्धक। तुमच्या शरीरामध्ये जर ताकद पाहिजे असेल तर हे पांढरे तीळ खरंच आपण खाल्ले पाहिजेत, आणि म्हणून आपल्या या पदार्थामध्ये देखील आपण ही अर्धी वाटी पांढरे तीळ घेणार आहोत। त्याचबरोबर आपण घेणार आहोत धने, प्रकृतीने शीतल असलेले धने आपल्या आरोग्यासाठी, तुमची पचनशक्ती चांगली राहण्यासाठी, शरीरामध्ये गारवा, शरीरामध्ये थंडावा निर्माण होण्यासाठी अतिशय उपयुक्त हे धने आपण घेतलेले आहेत। मंडळी, शरीराची कार्यक्षमता दिवसभर जर ताजीतवाने ठेवायची असेल तर शरीरात अनेक प्रकारचे घटक गेले पाहिजेत। कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, उच्च प्रकारचं प्रोटीन, हे सगळं या शेंगदाण्यामध्ये उपलब्ध असतं, आणि म्हणून अशा प्रकारचे शेंगदाणे आपण खाल्ले पाहिजेत कुठल्याही प्रकारातून। आजचा या आपला जो पदार्थ आहे, जे प्रकारची चटणी आपण बनवतो त्याच्यामध्ये हे शेंगदाणे आपण घेतोय, त्याचबरोबर आपण घेतोय एवढे अर्ध पाऊण वाटी जे आहे ते खोबरं, ओलं खोबरं। हे ओलं खोबरं याच्यासाठी घ्यायचं आहे मंडळी, या ओल्या खोबऱ्यामध्ये अनेक प्रकारचे जीवनसत्व आहे, जीवनसत्व अ, ब, क, बी 12 अशा प्रकारचं देखील जीवनसत्व या खोबऱ्यामध्ये असतं। त्याचबरोबर एक एनर्जी तुम्हाला जर दिवसभर टिकून ठेवायची असेल तर खोबऱ्यासारखा दुसरा पदार्थ नाही, आणि म्हणून खोबरं नेहमी आहारात असावं, ओलं खोबरं आपण नेहमी खाल्लं पाहिजे, लक्षात ठेवा। तर हे खोबरं आपण घेतलेलं आहे। त्याचबरोबर शेवटचा पदार्थ मंडळी मी तुम्हाला सांगणार आहे, आणि ते आहे आलं। बघा, अशा प्रकारे आपल्याला बारीक करायचं, म्हणून आल्याचे तुकडे करून घ्या। आलं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, शरीरातील टॉक्सिक घटक बाहेर काढण्यासाठी, पचन श्रवण चांगली ठेवण्यासाठी हे आलं अतिशय उपयोगी आहे। मंडळी, हा पदार्थ बनवण्याची थोडक्यात प्रोसिजर समजून घ्या। बघा, आपण जो पुदिना घेतला होता, हा पुदिना काय करायचा, याला उष्णता द्यायची, आपण यातलं पाणी काढून घेणार आहोत, कारण जी चटणी आपण बनवणार आहोत ती चटणी सुक्या प्रकारची आपल्याला बनवायची, जेणेकरून 7 ते 10 दिवस सहज ती बाहेर टिकू शकते। अगदी 15 ते 20 दिवसापर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवली तर ती टिकू शकते। त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ही याचं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे याला उष्णता द्यायची, हलकसे लालसर झाले की आपण काय करायचं, हे काढून घ्यायचं आहे। अशाच प्रकारे मंडळी कोथिंबीर जी आहे एक वाटी आपण घेतोय, ती सुद्धा अशा प्रकारे यातलं पाणी काढून सर्व घ्यायचं आहे। उष्णता दिल्यानंतर याचं पाणी कमी होतं। मिरच्या असतील, मिरच्यांना देखील उष्णता द्यायची आहे। अर्थात जे सगळे पदार्थ मी तुम्हाला सांगितले ते सगळे पदार्थ आपल्याला उष्णता देऊन घ्यायचे आहेत, वेगवेगळी उष्णता याला आपण देणार आहोत। खोबरं आपण या ठिकाणी घेतलं आहे, आलं घेतलेलं आहे, याला आपण उष्णता देतोय, त्यातील देखील पाणी निघून जाणार आहे। अशा प्रकारे सगळे पदार्थ जेव्हा एकजीव होतील, सगळ्या पदार्थांना तुम्ही जेव्हा उष्णता देणार आहात, ही उष्णता देऊन झाल्यानंतर थोडे थोडे करून तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता। अशा प्रकारे मिक्सरमध्ये तुमच्या पद्धतीने, तुमच्या सोयीने थोडे थोडे तुम्ही पदार्थ बारीक करून घ्या, आणि त्यानंतर एकत्र एकदा ते कुटून घ्यायचे आहेत। असं केल्यानंतर तुमची
ही चटणी जी आहे आयुर्वेदिक चटणी, सगळ्या जीवनसत्वांनी सगळ्या खनिजांनी युक्त अशी ही चटणी तयार होणार आहे मंडळी। आणि ही चटणी तुम्हाला आवडेल तशी तुमच्या रोजच्या आहारामध्ये तुम्ही टाकू शकता। ह्या चटणीवर तुम्ही वरून हे लिंबू घेऊ शकता, व्हिटॅमिन सीचा भरपूर स्रोत असलेला लिंबू। एक लिंबू रोज जर खात असाल तुम्ही तर तुमची प्रतिकारशक्ती खूप उत्तम राहते हे तुम्हाला माहीत असेल। तर हे लिंबू तुम्ही या चटणीमध्ये पिळू शकता आणि सगळ्या प्रकारचे सत्व या आपल्या चटणीमध्ये आहेत। ही चटणी रोजच्या आहारामध्ये उपयोग करा, तंदुरुस्त राहा, आनंदी। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या काही समस्या असतील तर नक्की कळवा। पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद।